आपण मागच्या व्हिडिओमध्ये पॉलिनेशन बघितलं, पॉलिनेशनचे टाईप्स बघितले आणि पॉलिनेशनचे एजंट्स बघितले, अबायोटिक एजंट्स अँड बायोटिक एजंट्स. अबायोटिक एजंट्समध्ये आपण विंड अँड वॉटर बघितलं आणि बायोटिक एजंट्समध्ये आपण बॅट्स, इन्सेक्ट्स लाईक एजंट्स बघितले. आता आज आपण नेक्स्ट पॉईंट बघणार आहे, तो आहे आउटब्रीडिंग डिव्हायसेस. आउटब्रीडिंग डिव्हायसेस म्हणजे काय, तर दीज आर मेकॅनिझम ऑर ॲडॅप्टेशन्स शोन बाय प्लांट्स टू प्रिव्हेंट सेल्फ पॉलिनेशन अँड प्रमोट्स क्रॉस पॉलिनेशन. These mechanisms are called as the outbreeding devices. It is also called as the contrivances. म्हणजेच प्लांटमध्ये असे काही ॲडॅप्टेशन्स झालेले असतात किंवा मेकॅनिझम्स आलेले असतात की जे फक्त क्रॉस पॉलिनेशनला प्रमोट करतात, सेल्फ पॉलिनेशन ॲव्हॉइड करतात. अशा प्रकारच्या याला आपण म्हणत असतो आउटब्रीडिंग डिव्हायसेस. आपण वन बाय वन हे सगळे डिव्हायसेस बघणार आहोत. त्याच्यामध्ये फर्स्ट जे डिव्हाइस आहे ते आहे युनिसेक्शुॲलिटी. आता आपल्याला वी कॅन सी हिअर दिस पिक्चर. दिस इज अ पपया प्लांट. आपण बघतोय पपया प्लांट, इट इज अ डायोशियस प्लांट. डायोशियस प्लांट म्हणजे काय, तर मेल आणि फिमेल प्लांट्स वेगवेगळे असतात. इथं आपण बघतोय की एला मेल प्लांट आहे, फिमेल प्लांट आहे आणि बी जे आहे ते मेल प्लांट आहे. म्हणजेच फिमेल प्लांटवर फिमेल फ्लॉवर्स येतात आणि मेल प्लांट्सवर मेल फ्लॉवर्स येतात. मग या दोघांच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनच घडतं, सेल्फ पॉलिनेशनचे इथं चान्सेसच नसतात. अशा प्रकारच्या मेकॅनिझमला आपण म्हणतो युनिसेक्शुॲलिटी. मेजमध्ये पण आपल्याला हे बघायला मिळतं. मेजमध्ये एकाच प्लांटवरती दोन्ही इन्फ्लोरसन्स असतात. मेल आणि फिमेल फ्लॉवर डिफरंट ठिकाणी येतात, डिफरंट इन्फ्लोरसन्समध्ये येतात. आणि पपयामध्ये प्लांट्सच मेल आणि फिमेल प्लांट्स वेगवेगळे असतात. धिस मेकॅनिझम इज कॉल्ड ॲज दी युनिसेक्शुॲलिटी. Then second mechanism that is called as the dichogamy. डायकोगॅमीमध्ये काय होतं, इन दिस डिव्हाइस अँथर्स अँड स्टिग्मा मॅच्युअर ॲट डिफरंट टाइम्स इन अ बायसेक्शुअल फ्लॉवर सो ॲज टू प्रिव्हेंट सेल्फ पॉलिनेशन. म्हणजे याच्यामध्ये अँथर्स, बायसेक्शुअल फ्लॉवर दिसतंय तुम्हाला, सनफ्लॉवरचे हे जे फ्लॉवर आहे ते बायसेक्शुअल आहे. दोन्हीही जे मेल आणि फिमेल ऑर्गन्स आहेत ते प्रेझेंट असतात, पण त्यांची जी मॅच्युरिटी टाईम असतो तो डिफरंट असतो. आपल्याला दिसतंय की ह्या सनफ्लॉवरमध्ये मध्ये जे असतात ते डिस्क फ्लोरेट असतात आणि ते बायसेक्शुअल असतात. आपण इथं बघतोय की इथं स्टिग्मा आहे आणि हा अँथर आहे खालच्या बाजूला युनाईट झालेला, आणि बाहेरच्या बाजूला जी गोलाकार अशी ओरल दिसते ती रे फ्लोरेटची असते. दिस फ्लोरेट्स आर कॉल्ड ॲज दी ऑल्सो न्यूटर फ्लोरेट. म्हणजे त्यांच्यामध्ये कुठलाही मेल आणि फिमेल दोन्ही प्रकारचे ऑर्गन्स आढळत नाहीत. मग डिस्क फ्लोरेट जर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये स्टिग्मा आणि अँथर दोन्ही आहे, बायसेक्शुअल असतो हा, पण त्याचा मॅच्युरिटी पिरियड जो असतो तो डिफरंट असतो. मग याच्यामध्ये आपल्याला दोन कंडिशन्स दिसतात. पहिली जी कंडिशन आहे ती आहे प्रोटँड्री. डायकोगॅमीमध्ये प्रोटँड्री जी कंडिशन आहे ती आपल्याला सनफ्लॉवरमध्ये बघायला मिळते. प्रोटँड्री कंडिशन म्हणजे काय, तर इन धिस टाईप अँड्रोशियम मॅच्युअर्स अर्लियर दॅन द गायनेशियम. पहिल्यांदा अँड्रेशियम मॅच्युअर होतो, म्हणजेच अँथर मॅच्युअर होतो अगोदर आणि स्टिग्मा नंतर. त्यामुळे इथं मॅच्युअर झालेले पोलन ग्रेन्स दुसऱ्या मॅच्युअर झालेल्या स्टिग्माच्या फ्लवर जाऊन पडतात. म्हणजेच इथं सेल्फ पॉलिनेशन घडूच शकत नाही, फक्त क्रॉस पॉलिनेशनचे चान्सेस इथं असतात. तशीच दुसरी जी कंडिशन आहे ती आहे प्रोटोगायनी कंडिशन. पहिली आपण बघितली प्रोटँड्री, आता आहे ही प्रोटोगायनी. गायनी म्हणजे आपल्याला माहिती आहे गायनेशियम. इथं आपल्याला दिसतं आहे ग्लोरिओसाचं फ्लॉवर आहे हे. आपण ह्याला मराठीमध्ये अग्निशिखा पण म्हणतो. रेड कलरचे फ्लॉवर्स त्याला येतात. इथं तुम्हाला हे स्टॅमेन्स दिसत आहेत. इथं हा अँथर दिसतोय. या कंडिशनमध्ये गायनेशियम मॅच्युअर्स अर्लियर दॅन द अँड्रेशियम. इथं आपल्याला गायनेशियम जो आहे तो पहिल्यांदा मॅच्युअर झालेला दिसतो आणि अँड्रेशियम आहेत म्हणजे पोलन ग्रेन्स नंतर मॅच्युअर होतात. ह्या कंडिशनला आपण म्हणतो प्रोटोगायनी. इथं सुद्धा सेल्फ पॉलिनेशन घडू शकत नाही. देन नेक्स्ट वन, थर्ड टाईप ऑफ डिव्हाइस दॅट इज कॉल्ड ॲज द प्रीपोटेन्सी. हे आपल्याला
जे आहे ही कंडिशन, हे मेकॅनिझम आपल्याला ॲपल प्लांटमध्ये दिसतं. याच्यामध्ये काय होतं तर पोलन ग्रेन्स ऑफ अदर फ्लॉवर्स जर्मिनेट रॅपिडली ओव्हर द स्टिग्मा दॅन द पोलन ग्रेन्स फ्रॉम द सेम फ्लॉवर. म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही ॲपलमध्ये बघितलं तर त्याचेच पोलन ग्रेन्स त्याच फ्लॉवरच्या याच्यावर लवकर जर्मिनेट होत नाही. बाहेरून आलेले दुसऱ्या फ्लॉवरवरचे दुसऱ्या प्लांटचे पोलन ग्रेन्स त्या स्टिग्मावर जाऊन पडल्यावर ते लवकर जर्मिनेट होतात. धिस कंडिशन इज कॉल्ड ॲज दी प्रीपोटेन्सी. आणि ही आपल्याला कुठं बघायला मिळते तर ॲपल प्लांटमध्ये आपल्याला ती बघायला मिळते. नेक्स्ट आहे हेटेरोस्टाईल. आता प्रिम्युला प्लांट जर तुम्ही बघितले तर याच्यामध्ये आपल्याला हेटेरोस्टाईल दिसते. हेटेरोस्टाईल म्हणजे काय तर दोन वेगवेगळ्या प्रकारचे गायनेशियम इथं दिसतात. म्हणजे इथं स्टाईलचं जर तुम्ही बघितलं तर इट इज अ लॉंग स्टाईल, आणि इथं जर तुम्ही बघितली तर शॉर्ट स्टाईल दिसतीये तुम्हाला. दिस वन इज अ शॉर्ट स्टाईल. म्हणजे दिस इज कॉल्ड ॲज दी हेटेरो स्टाईल. स्टाईलची जी लेंथ आहे ती डिफरंट दिसतीये. मग आता इथं स्टिग्मा कुठं आहे तर लॉंग स्टाईलमुळं वरती आहे आणि जे स्टॅमेन्स आहेत ते खालच्या बाजूला आहेत. मग इथं मॅच्युअर झालेले पोलन ग्रेन्स इथं स्टिग्मावर जाऊन पडू शकत नाहीत. मग इथले जे पोलन ग्रेन्स आहेत त्याच्याच उंचीची स्टाईल दुसऱ्या फ्लॉवरमध्ये असते. मग ते कुठं जाऊन पडतात तर या स्टिग्मावर जाऊन पडतात. आणि इथले पोलन ग्रेन्स जे आहेत ते लिबरेट होतात आणि ते या स्टिग्मावर जाऊन पडतात. म्हणजे हे जे दोन प्रकारचे दोन वेगवेगळ्या प्लांटवर आलेले जे फ्लॉवर्स आहेत ते अशा प्रकारची कंडिशन्स दाखवतात की त्याच्यामध्ये दोन स्टाईलच्या ज्या लेंथ आहेत त्या डिफरंट आहेत. त्याच्यामुळे इथं तुम्हाला क्रॉस पॉलिनेशनच घडलेलं दिसतं. इथं सेल्फ पॉलिनेशन होऊच शकत नाही. नेक्स्ट वन जे आहे दॅट इज कॉल्ड ॲज द हर्कोगॅमी. आता या कंडिशनमध्ये काय होतं तर सेल्फ पॉलिनेशन अवॉइड होतं आणि फक्त क्रॉस पॉलिनेशनच घडतं. हे जर तुम्ही बघितलं तर कॅलाट्रॉपिस म्हणजे आपण रुईचं झाड म्हणतो, त्या रुईच्या झाडामध्ये आपल्याला हर्कोगॅमी कंडिशन दिसते. याच्यामध्ये हा पेंटॅग्युलर स्टिग्मा दिसतोय तुम्हाला आणि त्याच्या खालच्या बाजूला हे जे दिसत आहेत ते अँथर्स आहेत. आता जर तुम्ही स्टिग्मा बघितला तर हा कुठं आहे वरच्या साईडला तो सिच्युएट झालेला दिसतोय तुम्हाला आणि खालच्या बाजूला हे काय आहेत अँथर्स आहेत. मग इथले जे पोलन ग्रेन्स असतात ते वरच्या दिशेला डस्ट होऊ शकत नाहीत, या स्टिग्मावर जाऊन पडू शकत नाहीत. म्हणून धिस कंडिशन अवॉइड्स सेल्फ पॉलिनेशन. धिस कंडिशन अवॉइड्स सेल्फ पॉलिनेशन अँड इट प्रमोट्स क्रॉस पॉलिनेशन. मग इथले अँथर्स रिलीज झालेले दुसऱ्या स्टिग्मावर जाऊन पडतात. कारण का तर हे खालच्या बाजूला अँथर्स आहेत त्यामुळे ते इझिली त्याच स्टिग्मावर जाऊन डस्ट होऊ शकत नाहीत. अशा प्रकारच्या कंडिशनला आपण म्हणतो इट इज कॉल्ड ॲज दी हर्कोगॅमी कंडिशन. आणि हे आपल्याला कुठं शक्यतो बघायला मिळतं तर कॅलाट्रॉपिसमध्ये. म्हणजे ह्या स्टिग्मावर ह्या इन्सेक्टनी व्हिजिट केलेली दिसतीये बघा. त्यांनी दुसरीकडनं पोलन ग्रेन्स आणलेत आणि ते इथं काय केलेले आहेत डस्ट केलेले आहेत. नेक्स्ट आहे सेल्फ इनकॉम्पॅटिबिलिटी. आता सेल्फ इनकॉम्पॅटिबिलिटी म्हणजे काय तर दिस इज अ जेनेटिक मेकॅनिझम ड्यू टू विच द जर्मिनेशन ऑफ पोलन ऑन स्टिग्मा ऑफ द सेम फ्लॉवर इज इनिबिटेड. म्हणजेच बायसेक्शुअल फ्लॉवर असतं पण तेच पोलन ग्रेन्स आहेत त्या स्टिग्मावर जाऊन पडले तर ते जर्मिनेट होऊ शकत नाहीत. म्हणजेच फक्त जे फॉरेन पोलन ग्रेन्स असतात दुसऱ्या फ्लॉवरवरून आलेले तेच ह्या अशा प्रकारच्या स्टिग्मावर पडले तर जर्मिनेट होऊ शकतात. म्हणजेच त्यांना आपण म्हणतो सेल्फ स्टरिलिटी. ते जे पोलन ग्रेन्स असतात ते स्टराईल असतात स्वतःच्या स्टिग्मासाठी आणि अशा प्रकारच्या डिव्हाइसला आपण म्हणतो सेल्फ इनकॉम्पॅटिबिलिटी. टोबॅको प्लांट जे आहे ते अशा प्रकारचं मेकॅनिझम दाखवतं. आपण त्याला म्हणतो सेल्फ इनकॉम्पॅटिबिलिटी किंवा सेल्फ स्टरिलिटी.